गव्हाचं कणिक मी मळून घेतलेली आहे। आज आपल्याला चपातीचे प्रकार पाहायचे आहेत। तर पीठ मळते वेळेस मी थोडंसं मीठ आणि तेल आणि पाण्याचा यूज करून ही डो बनवला आहे। तसंच थोडंसं तेल लावून आपण प्लेट झाकूनही 5 मिनिटं मुरायला पीठ ठेवायचं, जेणेकरून आपली चपाती टम्म फुगली जाते। तर चला मग चपाती आपण नवीन नवीन प्रकारच्या चपात्याचे प्रकार पाहू आता आपण। मी एक गोळा घेते छोटासा, अशा प्रकारे पोळीपाट प्रथम करायचे। अशा प्रकारे सर्वांच्या घरी रोज होणारे पदार्थ अशा प्रकारे लाटून घ्यायचा आहे। पहिला प्रकार, थोडंसं तेल लावायचं आहे। तेल लावल्यानंतर थोडंसं पीठ, नंतर अशा प्रकारे, नंतर थोडंसं तेल, नंतर थोडंसं पीठ, अशा प्रकारे, आणि नंतर अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे आणि आता लाटून घ्यायचं आहे। सर्रास हा प्रकार प्रत्येकाच्या घरात होतो। ह्याला 4 पत्रीची चपाती असे म्हणतात ह्याला। पहिला प्रकार हा आपला अशा प्रकारे आपली लाटून झाली आहे। आता मी तव्यावर टाकते। दुसरा प्रकार, अशा प्रकारे कणकीचा मी गोळा घेतलेला आहे। आता आपण थोडंसं पीठ लावून अशा प्रकारे करून घ्यायचं आहे। ज्याप्रमाणे आपण पुरण पीठ भरतोत ना, त्याप्रमाणे खोलगट खड्डा करायचा आहे आणि एक छोटासा असा पिठाचा गोळा तेलात बुडवून घेतला आहे। तो अशा प्रकारे ठेवून थोडंसं पीठ घालायचं आहे आणि अशा प्रकारे पुरण ज्या कंडिशनमध्ये भरतो त्या कंडिशनमध्ये भरून अगदी अशा प्रकारे फोल्ड करून आता लाटून घ्यायचं आहे। हा दुसरा प्रकार। पिठाचा गोळा घेतला आहे। हा तिसरा प्रकार। त्याला थोडंसं लाटून घ्यायचं आहे, थोडंसं तेल लावायचं आहे। ह्याला 2 पदरी असे म्हणतात, थोडं पीठ घालायचं आहे। अशा प्रकारे करायचं आहे आणि अगदी असं करून आपल्याला 2 पडद्याची चपाती म्हटलं तरी चालेल ह्याला, आणि लाटून घ्यायचं आहे। चौथा प्रकार, अशा प्रकारे कणकीचा गोळा करायचा आहे। ह्याला खालीवरी मी पीठ लावून घेते। अशा प्रकारे पीठ लावून घ्यायचं आहे आणि अगदी लांबपर्यंत अशा प्रकारे तुम्ही लाटून घ्यायचं आहे आणि याला थोडंसं असं तेल लावायचं। 1 2 3 अशा प्रकारे तुम्ही 5 ही करू शकता, 3 ही करू शकता, आणि थोडं पीठ घालायचं आहे आणि अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे। अशा प्रकारे आता आपली चपाती लाटून घ्यायची आहे। 3 पदराची झाली ही आपली। हा 5वा प्रकार चपातीचा। अशा प्रकारे गोळा करायचा आहे, खालीवरी पीठ लावायचं आहे, लाटायचं, जास्त लाटायचं नाही, मीडियम। थोडंसं तेल लावायचं आहे, पीठ टाकायचं आहे, अशा प्रकारे तेल लावायचं आहे, पीठ टाकायचं आहे, अशा प्रकारे करायचं आहे बटरफ्लाय सारखं, आणि नंतर असं करून 4 पदरी आपल्याला चपाती लाटायची आहे। हे जे 4 पदर पडतात। चला मग आता आपण लाटून घेऊया।
चपाती लाटते वेळेस तुम्ही प्रथम मधल्या साईडला लाटून घ्यायचं आहे आणि नंतर साईडनं लाटायला चालू करायचं आहे. चपाती केव्हाही दोन्ही साईडनं लाटून घ्यायची, जेणेकरून चपातीचे काठही आपले पातळ होतात आणि चपातीही टम्म फुगली जाते. पाहू शकता अशा प्रकारे मी दोन्ही साईडनं तुम्हाला दाखवत आहे चपाती कशी लाटायची आहे. जर कोणी नवशिकाऊ असेल तर तुम्हाला आकार नाही आला तरी चालेल, तुम्ही एखाद्या टोपणाच्या सहाय्याने गोल आकार करू शकाल, पण चपाती ही पातळच लाटायची. पाहू शकता अगदी काही न करता गोल आकार आलेला आहे, काठी एकदम पातळ झाले आहेत. पहा अशा प्रकारे आपली चपाती लाटून झालेली आहे अगदी 2 मिनिटात. तर चला मग आता आपण शेकून घेऊ. पहा कसा सुंदर आकार आलेला आहे. चला आता आपण शेकून घेऊ. तवा गरम झालेला आहे, मी तव्यावर चपाती टाकलेली आहे. पाहू शकता 2 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला चपाती गोल अशा प्रकारे पूर्ण त्याची साईड शेकून घ्यायची आहे आणि पलटी मारायची आहे. लावलं आहे मी उलटण्याच्या सहाय्याने. चपाती शेकते वेळेस आपल्याला फुल गॅस करावा लागतो. पहा कशी चपाती फुगली आहे. अशा प्रकारे आपली चपाती व्यवस्थित फुगली जाते. अगदी काही न करता सहज साधी पहा कशी दोन्ही साईडनं आपली चपाती फुगली गेलेली आहे, काटोकाट फुगली गेलेली आहे आणि काठी आपले पूर्ण शेकले गेलेले. पहा अशा प्रकारे तांबूस होईपर्यंत आपल्याला चपाती शेकून घ्यायची आहे.